आणखी काय भेटणार बारा आता बटन बंद करू सांगणार त्या मशीनचं बटन म्हणतो काय ते पुढे घेऊया का विचारतं पाठवून जाऊन ते लोकांचं जरा इकडे कोपऱ्यात द्यायला लागलं चालतं रेकॉर्ड मध्ये रेकॉर्डिंग करून ठेव त्या होम आणि करतात ना ते रेकॉर्डिंग करून ठेवतात नंतर 12 वाजता माझं एक ना बाहेर काढून बाहेर काढून हे ठेवलं तरी चालतं याचं ही बाहेर चार्जिंग डिवाइस पण टाकतो काढून ठेव रेकॉर्डिंग तरी ठेवा बरेच किती रुपये येते
किती वाजता त्याला आचमन केलं आस्वादाला आस्वादाला हजर लागले त्याला आचमन केलं नमस्कार शोभ नमस्कार काय म्हणता काय म्हणता लाईव्ह आहे फेसबुक लाईव्ह आहे यूट्यूबला चालू आहे म्हणजे नंतर राहणारच त्याच्यावर काय साईट काय मारायची काय मारायची हां सर हे काय झालं ओरिजिनल स्क्रीन
साईजचा अवधूत सर
लाईव्ह चालू आहे दर्शन हो चालू आता तुला बारा टाकले लिंक बघा लिंक ओपन करा आणि जरा आनंद घ्या आणि आता काय तुम्ही ना कुठला मेनू जोडलं की आपण केलं काय कुठला का गेलो दुरुस्त करू उद्या गेला किलो 4 दिवस राहा हो भैया मध्ये मिळू ना कार्यक्रम लिंक पाठवले ओपन करा यूट्यूबवर हां हां कार्यक्रम लाईव्ह आहे
होम हवन मिस करते बंद मिस करतो लाईव्ह शूटिंग चालू आहे कॅमेऱ्याजवळ बसतोय
चालू असताना साईडला आहे इकडे घेता येईल का थोडी नाही इकडे फिरवून येतो नंतर इकडे फिरवायला लागेल ना इकडे फिरव ज्या बलिदान करते ना तेव्हा अशी गोष्ट मग इथे मदत खाली आहे. इथे नंतर तेवढी इथे आहे. आलं इथे
असं की लाईट बंद झाली लाईट गेली आहे तर सांगा बघा काय प्रॉब्लेम नाही ऐकू जाता ना
मारवाडी होय तिथे लाईन लावा 4 लाईन लावा 4 उत्तरेला आपण आत्ता पुसलं आहे ते दुसरं बाकी काय मोठं नाही आहे बसला ती बरोबर चुकणार आपण गुरु इथे लाईन लाव इथे बसायला जा इथे बाहेर बसायचं आहे सगळ्यांनी 4 लाईनला बसायचं आहे इथे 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 बस बाळू टाका इथे या लाईन लावायची समान समान पूर्ण होती ना पूर्ण होती ना तुम्हाला समारंभ दिसायला म्हणजे तिकडनं ॲडजस्ट करायला लागणार पूर्ण नाही ना तिथून तरी समोरनं घेता येईल तिथून समोरनं घेता येईल तिथे समोर दिसतील नाही चालेल व्हिडिओ नुसतं व्हिडिओ घेत काय परत काय हवं ते नमस्कार आणखी कोण राहिलं का आपल्याला शिवा शिवा माईक इथेच घेऊ सगळ्या आम्ही इथे बसू आम्ही इथेच बसतो एकत्र 2 मिनिटं हां सगळे माहिती सेटिंग व्हायला वेळ ते बरोबर ते करूया त्याचा विषय नाही आम्ही इथे सगळे बसतो ना रे चालेल ब्रह्मदेव फक्त तिथे बघ ब्रह्मदेवाचं काम झालेलंच आहे आणि ना करूनच चालेल त्याचं चालेल सगळे म्हणायला इथे तो बसणार म्हणून मी 8 लोकांना गेली बसणार तर कसं नाही ना हां म्हणजे आणि कोण म्हणणार नाही तर एकटा सांगून द्यायचं एक माईक बाहेर घ्या तू बाहेर बघ तितकंच बस म्हणून सांगतो त्याला सांगितलं आम्ही ॲडजस्ट सांगितलेलंच आहे नको आहे सगळे सगळे एकत्र सांगितलं एकदा सांगितलं परत सांगितलं हे कशाला बोलतो सगळे एकावरच
बाळू सगळे बंद इथे मी बसलोय तुम्हाला जास्त त्रास होतो बाळू सांगितलं बाळू सांगितलं हा बाळा आला हे जरा ना हे करा आतून गेलं आत होते तर इकडे डोळा सुरुवातीला झाले त्याने गुटाळून सगळं तिथे नाव घे मला माहीत पण घे कोण आहे त्यांचं नाव घे ना चालू आहे चालू आहे चालू आहे हाय की काल नाही येणार नाही वायर पुरणार नाही म्हणतात त्याला बरं नाही त्याला स्टँड घेतला पाहिजे ॲडजस्ट कर जरा आवाज सुरुवात करूया
अभी से कलर क्या पाया एक बाजू वाटली आहे याच्या एरियात त्याने जाऊन त्याने इकडे तुम्हाला पुढे जाणे
किलो किलो 70 किलो किलो मागे जाईल अशी बघ अशी आपल्याकडनं मिळेल त्याची
तिथलंच वग आहे कुठे पण हो सरवटे या ना हो इकडे सगळे इकडे बाहेरच या कमलाकर भागवत आले आले
ते फिवाणे इकडे या जरा बाहेर. तिथे चला आणि सगळ्यांना मिळून एक नमस्कार करा. या बाजूला पुढा करू. हो या तुम्ही या तिकडे. ओम नमो महादेव नमो महादेव नमो युवदेव नमः सगळ्यांना आपापली काय करायची असेल ते करून ठेवायला हरकत नाही. आसन एकत्र करून ठेवा. आपापले आसनं घ्या. आपापले आसनं घ्या.
मार्ग येतो असतो हिंदू धर्मश्री प्रत्ययानाबरोबर एक पंचायत या अशा पद्धतीने केला जातो आणि आज हा तो केलेला आहे याला रुद्र प्रत्यय असं म्हणतात ते वास्तूची शुद्धता व्हावी यासाठी वास्तूसाठी भर केलं जातं आणि सर्व भक्तमंडळींच्या कर्मकुंडलीमध्ये जे समुद्र आहे ते अधिष्ठानात अनेक स्थानामध्ये असतील आणि त्याला आपल्याला पूर्ण असेल त्या समुद्रांची अनुकूलता सर्व भक्तमंडळींना प्राप्त व्हावी हे असतं म्हणजे समुद्र हा फक्त भोग केला जातो त्याला सत्क्रम असं म्हणतात आणि त्या नदीग्रहामध्ये समुद्राला वेगवेगळ्या संविधानात सजवलेल्या भागात आणि तुपाचं भोग केलं जातं त्याला चित्रयुक्त असं म्हणतात आणि हे समुद्र सर्वांना अनुकूल व्हावे याची दर्शन दिली जाते आणि संपूर्ण हा यज्ञ संपूर्ण भक्तमंडळीला चांगला आरोग्य चांगली बुद्धी आणि आपला जो केंद्रासारखे व्यवसाय असतो तो उद्योग व्हावा आणि देवतांच्या ठिकाणी आपली श्रद्धा दृढ व्हावी याचं दर्शन सर्वांच्या चांगल्यासाठी कल्याणासाठी एक प्रतिनिधी म्हणून एकूण देव हा यज्ञ केला जातो सुरुवातीला ते गणपती पूजन मानदेशाचं मानुषा पूजन आणि गोपनीय स्थापन असं त्यांनी सुरुवात केली जाते यज्ञाला आणि त्याच्यानंतर पहिल्या दिवशी वास्तूचं भोग आणि उपचारांचं भोग केला जातो दुसऱ्या दिवशी जी प्रधान वेदना पंचायत यागामध्ये असते गणेश याग असेल तर गणपती धर्मशिक्षाचा भोग होतो रुद्र याग असेल तर रुद्र म्हणजे शिवस्तुती शिवयज्ञामध्ये आलेली आहे त्या रुद्राचं भोग केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी दत्तमाला मंगलाचा भोग केला जातो हा दत्त क्षेत्रामध्ये माला मंगलाचा भोग करण्याचा जो पहिल्यापासून परंपरा आहे ती वेदग्रंथ आहे की स्वामी महाराजांनी स्वतः दत्तमाला मंगल संग्रह केलेला आहे स्वतः
तर इथे त्याच्या समान मांस उडीद घातलेला भात आणि दिव्यासह त्या देवतांना दिलं जातं आणि आपण सांगितलं काय जातं की हा रक्षक आहे आणि आमचं रक्षण आहे असं आपण सांगितलं जातं. म्हणजे कसं देवतांना आपण मदत केलं जातं सगळ्या देवता असतात त्यांना आपण बलिदान देतो आणि ते झाल्यानंतर गुणामध्ये अभिषेकासाठी कलश मांडलेले असतात त्याचा 3 दिवस केले जातात. त्याचं पाणी सर्व भक्तांच्या मस्तकावर अभिषेक केला जातो. तर त्याच्यामध्ये पंचगव्य सर्वौषधी सप्तमृत्तिका अशा प्रकारचं विशेषतः द्रव्य घातलेलं असतं की त्याने आपल्या मस्तकावर जे अभिषेकाचं पाणी पडलं ते आपली संपूर्ण देहाला त्याचा उपयोग होतो. त्याच्यामध्ये त्या अभिषेकाचं पाणी मस्तकावर कायम पडलं पाहिजे. त्याच्यामध्ये आपण यज्ञयान झाला की त्याला अभिषेक केला जातो. सर्व लोकांना अभिषेकाचं पाणी सुटलं जातं. अशा पद्धतीचा हा आपण संबंध केलेला आहे. सर्वांच्या सहकार्याने हा उत्तम यज्ञयान होत असतात असं सर्वांचं सहकार्य असला राहावं अशी दृष्टी इच्छा असते आणि सर्व लोक आपण करतो. तर त्या अधिक मासामध्ये सुद्धा काही पुरुषोत्तम लाख किंवा पुरुषोत्तम महाविष्णू पुरुषोत्तम अधिक मासामध्ये देवता आहे तर त्याची सेवा करावी. या हेतूने तुमच्या येणाऱ्या अधिक मासामध्ये सुद्धा काही सेवा करावी असा एक मानस आहे. तर त्याला सर्व भक्तांनी मंडळीने सहकार्य करावं आणि तोही लाभ किंवा जपवून काय असेल अधिक नाही ते आपण सर्वांनी संकल्प करू. अशा पद्धतीने आपण 2 दिवसाचा 3 दिवसाचा यज्ञाचा कार्यक्रम आहे तो केलेला आहे. आणि महत्त्वाचं काय आहे की ह्या यज्ञामध्ये आपण अग्नी स्थापन करतो. तर अग्नीला आपण तिथे बोलवलेलं असतो पण ते कशासाठी असतो देवतांकडे आपण केलेली आहुती त्याच्यापर्यंत पोचावी त्या देवतांकडे म्हणून अग्नीची प्रार्थना अग्नीला आपण बोलवलेलं असतं आणि ते अग्नी हे माध्यम आहे. म्हणजे थोडक्यात गोष्टींचं काम करतो. आपण जसं लोकांमध्ये एकत्र वाढवतो की माणसाच्या भक्ताला एकत्र पोचलं पाहिजे असा आपला हेतू असतो. म्हणजे काम कोण करत असतं ते गोष्ट पण करत असतात. अशा पद्धतीने अग्नी हा जो आहे तो आपल्या ज्या देवतांना आपण जे अधिकार द्यायचा असतो त्या ठिकाणी पोचवण्याचं काम हे अग्निनारायण करत असतो. आणि ह्या अग्निनारायणाची उत्पत्ती या 2 ते 3 प्रकारामध्ये केली जाते. त्याचे महत्त्वाचा अग्नी म्हणजे ऋषीमुनींच्या काळापासून चालू झालेली पद्धत आहे ती म्हणजे अग्नी काष्टामध्ये घर्षण करून म्हणजे यज्ञीय वृक्षाच्या काळाची विशिष्ट प्रकारे मोठा केला जातो आणि करणी केली जाते. आणि पूर्वीच्या जसे लोक पाक मिसळण्यासाठी जसा प्रयत्न करायचे तसं लाकडावर लाकूड मध्ये घेऊन मुलीच्या सहाय्याने पाक मिसळतात. तसं मिसळलं बऱ्याच वेळाने तिथे निर्माण त्याला शुद्ध करून असं म्हटलेलं आहे. आणि यज्ञामध्ये त्याचा पहिल्यांदा प्रामुख्याने वापरला पण छोटे व्यक्ती असतात किंवा घरी शांती निर्माण करत असतो त्यावेळी काही करणं शक्य नसतं आणि मोठे व्यक्ती असतात त्यावेळी हा प्रामुख्याने दर्शन करून घरी काढला जातो. आणि त्याच पद्धतीने दुसऱ्या पद्धतीचा सूर्यकिरणाच्या काचेच्या लिंगामधून सूर्यकिरण करून सुद्धा अग्नी निर्माण केला जातो. हा दुसरा प्रकार आहे त्याच्यामध्ये अग्नी करण्याचा. आणि तिसरा प्रकार आपण तो अन्न तयार करण्यासाठी पिढीमध्ये जे विस्तव केला जातो त्यातला निखारा घेऊन अग्नी आपण निर्माण करतो. आणि चौथा प्रकार म्हणजे आता चुली कमी करायला बऱ्यापैकी कापूर दुर्गुणवादी असतात त्याच्या सहाय्याने सुद्धा आपण अग्नी निर्माण करतो. तर या यज्ञासाठी घर्षण करून अग्नी काढलेला होता त्याच्यामध्ये देवतांच्या प्रकृतामध्ये त्या अग्नीची स्थापना करून त्या अग्नीमध्ये आपण आहुत्या दिल्या त्या देवतांना पोचवण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यज्ञ आपण जेवढी करत असतो त्यावेळी जशी एखादी मंदिर किंवा समिती जशी कार्यरत असते की सगळ्यांच्या सहकार्याने ते मंदिर चालत असतं तरी पण नियोजन करण्यासाठी किंवा काही एक विशिष्ट निर्णय घेण्यासाठी आपल्या इथे निवडून केलेले जसे 5-6 सदस्य असतात तशी ही सुद्धा एक यज्ञ संस्था आहे. यज्ञ संस्थामध्ये सुद्धा असं आहे 25-30-15 ब्राह्मण शंकर ब्राह्मण किती जरी आलेले असते तरी प्रत्येकाला एक काम निवडून दिले जातं आणि त्याच्यामध्ये 5-6 जणांची प्रमुख समिती नेमली जाते. ही सुद्धा एक यज्ञ संस्था आहे. तर त्याच्यामध्ये असे भाग असतात की यज्ञाचा प्रामुख्याने प्रथम अधिकारी जबाबदारी देण्याची त्याला आचार्य असं म्हणतात आणि त्याला सहाय्य करणारे महत्त्वाचे सदस्य यज्ञाच्या दक्षिणेच्या बाजूला
माईक ते मस्तच माईक ते पडले राहू दे सर्व भाविक लोकांना मंगलवंदनी आहे. त्यामुळे आहार करत आहे. सगळे हात जोडून नंतर ते परिवार देवतांचे बहुमान करून त्या प्रकारे सुरू केलेलं होतं. त्यानंतर मातृ देवताच्या गुहानिवादाने या प्रकारे परिपूर्ण झालेला आहे. हरिराम दासोबा खात्रीचं दोन समस्त भक्तांच्या वतीने ज्यांच्या सर्वतरीचा पूर्णकरा काही क्लेश परिवर्तन नव्हती गुरुकरा अतिवेगळे कोणते काम असते निर्विघ्ने पार पडून द्या. सर्वांचे पूर्णकरा सर्वावर अत्यंत सर्वजणांना सुखी राहा. त्याचप्रमाणे हा यागाच्या अंगभूत जे काही नामजप त्याचप्रमाणे जपानुष्ठान त्याचप्रमाणे भवन आणि सांस्कृतिक कार्यक्रम असे जे काय ठरलेले होते ही सर्व सेवा तुमच्यासाठी रुजू करून घेऊन समस्त भक्तजनांना सद्बुद्धी सद्विचार सद्वासना प्राप्त करून द्या. देवस्थानच्या ज्या ज्या काही योजना प्रयत्नांनी असलेल्या आहेत त्यासुद्धा तुमच्या कृपानिवादाने आणि समस्त भक्तजनांच्या सहकार्याने चांगल्या तरी परिपूर्ण होऊन या आपल्या देवस्थानाला उत्कर्ष होईल तसा तुमचा कृपानिवाद प्राप्त करून द्या. शिक्षण विद्यालय करणारा मंडळींना आपल्या प्रकारे प्रसिद्धी प्राप्त करून देऊन शिक्षण विद्यालय असताना आपल्या प्रकारे सुयशता प्राप्त करून देऊन पुढे प्रगती घडवणारा जो लोकांनी नोकरी धंदा व्यवसाय भक्तजन संधी पाहत आहे त्यांना त्यांच्या नोकरी धंद्या व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारे सुयशता प्राप्त करून द्या. आरोग्याच्या ठिकाणी काही अडीअडचणी असतील सर्वांना सुदृढ आयुरारोग्य प्राप्त करून देऊन सर्वांवर उन्नतमाची कृपा ठेवून सर्वांचा ते उत्कर्ष करून दाखवा. केलेल्या या 3 दिवसाच्या सेवेमध्ये कोणाच्या यातून काही चूक अपराध घडला असेल येणाऱ्या जाणाऱ्या भक्तजनांकडून काही शब्द घडला असेल ते मातृभावाने क्षमा करून केलेल्या सेवेवर पूर्णपणे राजी व्हा. सर्वांना पुन्हा एकदा तुमच्या सेवाने सद्बुद्धी प्राप्त करून देऊन याहीपेक्षा सर्वांना एकत्रित येऊन आनंदात दरबाराने तुमच्या ते सर्व धार्मिक सोहळे आणखी आपल्या आनंदात साजरे आणि चांगल्या रीतीने साजरे होतील असा तुमचा कृपा सर्वांना प्राप्त करून द्या. चूक अपराध झाला असेल क्षमा करा. सर्वांना दीर्घायुष्य प्राप्त करून द्या. सर्वांना सद्बुद्धी सद्विचार सद्वासना प्राप्त करून देऊन केलेल्या सेवेवर पूर्णपणे राजी होऊन तुमचा अखंड कृपाशीर्वाद समस्त भक्तजनांवर ठेवून समस्त भक्तजनांना ते उत्कर्ष हृदय करून दाखवा. सगळ्यांचा आनंद करून दाखवून अशीच आपली उत्तर सेवा करून सर्वांचा प्रभावी मागून घेऊन बरोबर
बाजूला साईड म्हणजे माझ्याकडे होणार संध्याकाळी होतं.
पंच गंगा